माउंट एव्हरेस्ट, जगातला सर्वात उंच पीक. दरवर्षी हजारो लोक या पीकपर्यंत पोचण्याचा प्रयत्न करतात आणि काही लोक समेटही करतात. पण आम्ही ठरवलं होतं की आपण या पीकच्या बेस कॅम्पपर्यंत ट्रेक करायचा आहे, म्हणजेच एव्हरेस्ट बेस कॅम्प. आणि या ट्रेकची सुरुवात होते काठमांडूपासून. काठमांडू हे नेपाळचं फक्त कॅपिटल नाही आहे, तर नेपाळच्या कल्चरची ओळख करून देणारं शहर आहे. काठमांडूमध्ये पोहोचल्या पोहोचल्या आमचं ट्रेडिशनल पद्धतीने स्वागत झालं. एअरपोर्टवरून एका मस्त व्हॅनमधून आम्हाला आमच्या स्टेपर्यंत सोडण्यात आलं. आम्ही थामेल मार्केटमध्येच राहणार होतो. त्या दिवशी संध्याकाळी आमची ट्रेक ब्रीफिंगसुद्धा झाली. पुढचे काही दिवस काय चॅलेंजेस येणार, किती ऑल्टिट्यूड गेन होणार आणि काय काळजी घ्यायची हे सगळं समजून घेतलं. ब्रीफिंग नंतर आम्ही निघालो काठमांडूमधलं फेमस थामेल मार्केट एक्सप्लोअर करायला. थामेल म्हणजे ट्रेकर्सचा स्वर्गच म्हणावा लागेल. ट्रेकिंग गिअर्स, जॅकेट्स, स्लीपिंग बॅग्स या सगळ्याची खूप दुकानं इकडे होती. कॅफेज, रेस्टॉरंट्स. आम्ही इथले मस्त ट्रेडिशनल डिशेससुद्धा ट्राय केल्या. काठमांडूमधला पहिला दिवस मस्त गेला आणि आता खरी एक्साइटमेंट होती उद्याच्या जर्नीची. सो आपण आता निघतोय रामेछापला जायला. आता आपण करतोय चेकआउट आपल्या या हॉटेलमधून. आपल्या गाडीसाठी वाट बघतोय. गाडी आली की आपण निघणार आहोत. आज कंप्लीट दिवस जो आहे तो आपला ट्रॅव्हलमध्ये जाणार आहे. सो आपली ही बस असणार आहे आणि या बसमध्ये बसून आता आपण जात आहोत रामेछापला. आज आपल्याला काठमांडूवरनं रामेछापला जायचं होतं, कारण आपली लुकलाची फ्लाईट ही रामेछापवरनं होती. 6 तासाचा प्रवास करत, मस्त व्ह्यूज एन्जॉय करत संध्याकाळपर्यंत आम्ही रामेछापला पोचलो. उद्या सकाळी 6:30 वाजता आपली लुकलाची फ्लाईट आहे आणि उद्यापासून फायनली आपला ट्रेक सुरू होत आहे. खूपच जास्त एक्सायटेड आहोत आम्ही सगळे आणि मजा येणार आहे. सकाळी मस्त एक्साइटमेंटने आपण एअरपोर्टला पोचलो. आज फायनली आपला ट्रेक सुरू होणार होता. पण हिमालयाचे स्वतःचे काही रूल्स असतात. सो आमचा खूप मोठा पोपट झालेला आहे. आमची सकाळी लुकलाला जायला फ्लाईट होती, बट लुकलाला खूप फॉग असल्यामुळे एकही फ्लाईट आणि एकही हेलिकॉप्टर आज उडालेलं नाही आहे. आम्ही खूप वेळ थांबलो. आम्ही लिटरली सकाळी तिकडे 6:30ला गेलो होतो आणि आत्ता 5:30ला परत आलेलो आहोत. आता आम्ही उद्या ट्राय करणार आहोत परत. उद्या सकाळी एक विंडो आहे ज्याच्यात आय थिंक स्काय क्लिअर असेल आणि आपण जाऊ शकतो तिकडे. सो उद्या सकाळी आपण ते ट्राय करणार आहोत. दुसऱ्या दिवशी सकाळी पुन्हा त्याच एक्साइटमेंटने आपण एअरपोर्टला पोचलो. पण आज काहीच वेगळं घडलं नाही. सो लुकलाचं वेदर अजूनही क्लिअर झालेलं नाहीये. आम्ही लिटरली 5:30 वाजता इकडे सकाळी पोहोचलो. आता 10:30 वाजलेले आहेत. 5 तास झालेत आम्हाला इकडे येऊन. आणि आम्ही लिटरली फ्लाईट बोर्ड करायला गेलो आणि ते आम्हाला म्हणले की तुम्ही परत बाहेर या आणि वेटिंग रूम मध्ये थांबा, कारण लुकलाचं वेदर परत चेंज झालेलं आहे. आम्ही कंटिन्युअसली वेदर चेक करतोय, वेदरच्या ॲपवर चेक करतोय, लुकलाच्या एअरपोर्टचं युट्यूब लाईव्ह जे चालू असतं ते चेक करतोय, बट काही फरक पडत नाहीये. फायनली आपण आता आपली फ्लाईट बोर्ड करतोय. आपल्या अर्ध्या ग्रुपने ती गेलेली आहे आणि आपली ही फ्लाईट असणार आहे. सो फ्लाईटमध्ये भेटूया. या 20 मिनिटाच्या फ्लाईटमधले हिमालयाचे व्ह्यूज बघत बघत आम्ही फायनली लुकलाला पोचलो. फायनली आपण लुकला एअरपोर्टला वेदर आहे इकडे. लुकला एअरपोर्ट हे जगातलं सर्वात डेंजरस एअरपोर्टपैकी एक मानलं जातं. फक्त 527 मीटरचा रनवे आणि दोन्ही बाजूला डोंगर. फायनली 3 दिवसाच्या वेट नंतर आपण लुकलाला पोहोचलेलो आहोत. इथे समोरच लिटरली एअरपोर्ट आहे. आता आपण हिमालया लॉजला थांबलेलो आहोत. इकडे आपला ब्रेकफास्ट होणार आहे आणि त्यानंतर आपण आपला ट्रेक आज सुरू करणार आहोत. आज आपण जाणार आहोत मॉन्जोला. पहिले प्लॅन होता फाकडिंगला जायचा, पण फाकडिंगचा प्लॅन थोडासा पुढे शिफ्ट करून आपण मॉन्जोला जाणार आहोत. आता खरी एक्साइटमेंट चालू झालेली आहे. मजा येते. कमाल वेदर आहे. लिटरली 4 ते 5 डिग्री आत्ता वाटतं आणि ते वेदर अजून ड्रॉप होण्याचे चान्सेस आहेत. थोडासा पाऊस आहे, छान मस्त. सो ओव्हरऑल असं सगळं चालू आहे. मजा येते.
एअरपोर्टवरून बाहेर पडल्या पडल्या आपल्याला टेन्झिंग नॉर्गे आणि सर एडमंड हिलरी यांचा स्टॅच्यू बघायला मिळतो. लुकला एअरपोर्टचं नावसुद्धा टेन्झिंग हिलरी एअरपोर्ट असंच आहे. सो समिटच्या काहीच वर्षानंतर हिलरीला ही जागा सापडली, जी जागा त्यांनी एअरपोर्ट बांधण्यासाठी विकत घेतली. आता एअरपोर्टची एअरस्ट्रिप जी आहे ती अनइव्हन असल्यामुळे इकडे लँडिंग किंवा टेक ऑफ नव्हतं करतायत आणि कामं करण्यासाठी त्यांना इथे शेरपाच मिळत नव्हते. सो हिलरीने एक आयडिया काढली की इथे तुंबा नावाची एक दारू मिळते. ती दारू त्यांनी सगळ्यांना अनलिमिटेड ऑन द हाऊस दिली आणि त्यांना सांगितलं की मी तुम्हाला ही दारू देणार आहे, पण त्याच्या बदल्यात तुम्ही माझ्यासाठी एक काम करायचं, एअरस्ट्रिपवर यायचं आणि तुम्ही फक्त स्टॅम्पिंग डान्स करायचा. सो अशा प्रकारे हे एअरपोर्ट तयार झालं. इकडे स्टॅम्पिंग डान्स करून ही एअरस्ट्रिप जी आहे ती फ्लॅट केली गेली आणि त्याच्यानंतर इकडे एअरप्लेन्स लँड अँड टेक ऑफ व्हायला लागले. वेदरमुळे आपले 2 दिवस वेस्ट गेल्यामुळे आपलं आजचं टार्गेट होतं मॉन्जो. सुरुवातीला ट्रेल कम्पॅरेटिव्हली सोपी होती. सस्पेन्शन ब्रिजेस, नदी, विलेजेस आणि हिमालयाच्या पहिल्या व्ह्यूसोबत आपण फाकडिंगला लंचसाठी थांबलो. आपण एव्हरेस्ट बेकरी नावाच्या एका रेस्टॉरंटला आलो आहोत आणि आपण डाळ भात खाणार आहे. नेपाळमधलं फेमस डाळ भात खाऊन आम्ही पुढचा ट्रेक सुरू केला. जवळपास 7 तासाच्या ट्रेकिंगनंतर आम्ही मॉन्जोला पोचलो आणि ट्रेकचा पहिला मोठा दिवस कंप्लीट झाला. आज आपण मॉन्जोमधून चेकआउट करणार आहोत आणि जाणार आहोत नामचे बाजारला. काल आपण बरंच डिस्टन्स कव्हर केल्यामुळे आज आपल्याला नामचेपर्यंत फक्त 6 किलोमीटर चालायचं आहे, पण स्टीप आहे कंप्लीट. आजचा ट्रेक खूपच एक्सायटिंग असणार आहे. आज आपण फेमस हिलरी ब्रिज क्रॉस करून नामचे बाजारला जाणार आहोत. आपण सागरमाथा नॅशनल पार्कमध्ये एंटर करतोय. इकडे आपल्याला परमिट मिळतं सागरमाथा नॅशनल पार्कला एंटर करण्यासाठी. इकडे बऱ्याच गोष्टी आहेत. सर्वात मेन गोष्ट ही आहे की इथे आपल्याकडे ड्रोन आहे की नाही हे चेक केलं जातं, कारण नॅशनल पार्क असल्यामुळे इथे ड्रोन नाही यूज करू शकत. आजच्या ट्रेकचं डिस्टन्स कमी होतं पण चॅलेंजिंग होतं. आज आपण खूप ऑल्टिट्यूड गेन करणार होतो. दीड ते 2 तासाचा ट्रेक केल्यानंतर आपल्याला फायनली दिसला आयकॉनिक हिलरी ब्रिज. जो ब्रिज आहे, सेकंड ब्रिज दिसतो, हायेस्ट ब्रिज तो हिलरी ब्रिज आहे. आणि आता आपल्याला हा कम्प्लीट असा स्टीप क्लाइंब करत या ब्रिजपर्यंत पोचायचा. हा ब्रिज क्रॉस केला की इथून पुढे आपल्याला नामचेचा एरिया लागतो. हा ब्रिज एव्हरेस्ट बेस कॅम्प ट्रेकमधला सर्वात उंच 150 मीटरवर असलेला सस्पेन्शन ब्रिज आहे. सो हा जो आपण समोर बघतोय तो आहे हिलरी सस्पेन्शन ब्रिज. हा सस्पेन्शन ब्रिज या ट्रेकचा सर्वात उंच ब्रिज आहे. आपण याची हाईट बघू शकतो, खतरनाक. लिटरली या ब्रिजवरनं खाली बघायला सुद्धा भीती वाटत होती. सो हिलरी ब्रिज क्रॉस केल्यावर आपल्याला ऑलमोस्ट 3-3.5 किलोमीटरचा क्लाइंब आहे आणि स्टीप क्लाइंब आहे, पण वाट लागते कारण आपण ऑल्टिट्यूड गेन करतोय. ऑलमोस्ट 500 ते 600 मीटरचा ऑल्टिट्यूड आज गेन करणार आहे आपण. प्रत्येक टर्न नंतर वाटत होतं नामचे आलं असेल, पण नामचे बाजार अजून खूपच लांब होता. नामचे बाजारचा चेकपोस्ट आहे. इथे आपल्याला तिकीट काढावं लागतं आणि इथून परत पुढे जावं लागतं. 4.5 तासानंतर आम्ही फायनली नामचे बाजारला पोचलो. आपण नामच्या बाजारला पोहोचलेलो आहोत. कधी इमॅजिनही नाही करू शकत कोणी की 3,500 मीटर वर येऊन एवढी भारी टाऊन आपण बांधू शकतो. सगळं खूप भारी आहे इथे. आता सर्वात पहिले तर आपण आपल्या टी हाऊसमध्ये चेक इन करणार आहोत, लंच करणार आहोत आणि त्यानंतर आपण नामचे बाजार फिरणार आहोत. सो लंच झालेला आहे. आता आपण आपल्या टी हाऊसमध्ये आपल्या रूममध्ये आलेलो आहोत. आता आज आपण 3,500 ऑल्टिट्यूडवर आले असल्यामुळे आपल्याला झोपायला अलाउड नाही आहे दुपारचं.
ॲक्लमटायझेशनसाठी मदत होते. आणि एवढीशी जरी ॲक्टिव्हिटी फास्ट केली काही तरी लगेच दम लागतो आहे. सो हिट होतं आहे अल्टिट्यूड. थोड्या वेळ बसायचं आहे, मग खाली जायचं आहे, मग नामच्या बाजार फिरायचं आहे. सो ओव्हरऑल आत्ता तरी असा प्लॅन आहे. नामच्या बाजारला जेव्हा जाऊ तेव्हा भेटूया. नामचे बाजार हे एव्हरेस्ट बेस कॅम्पच्या रूटवरचं सर्वात डेव्हलप्ड गाव आहे आणि नामचे बाजारला शेर्पा कॅपिटल ऑफ द वर्ल्ड असंही म्हणतात. संध्याकाळी आम्ही नामचे बाजार एक्सप्लोर करायला बाहेर पडलो. ATM, बेकरी, कॅफेज, गिअर शॉप्स, हिमालयाच्या मध्ये इतकं भारी गाव असेल असं कधीच वाटलं नव्हतं. एका बेकरीमध्ये आम्ही सिनेमन रोल आणि ॲप्पल पाय ट्राय केलं. खूपच कमाल होतं. इतकं लांब हिमालयात येऊन इतकं फ्रेश बेकरी आयटम्स खायला मिळतील असं कधीच वाटलं नव्हतं. सो नामच्या बाजारला येऊन सुद्धा तुम्हाला इकडे पाणीपुरी खाता येईल. सो इथे आल्यावर काहीच टेन्शन नाही, तुम्हाला जे काय हवं ते इथे सगळं मिळतं. वेदरमुळे आपले 2 दिवस वाया गेले होते, म्हणून आज आपण अक्लमटायझेशन डे स्किप करून टेंगबोचेला जायचा डिसिजन घेतला आहे. आज आपण निघत आहोत नामच्या बाजारवरनं टेंगबोचेला जायला. आज आपण ऑलमोस्ट 400 मीटरचं एलिव्हेशन गेन करणार आहोत आणि खूप भारी दिवस असणार आहे, कारण आज आपल्याला फर्स्ट टाईम एव्हरेस्टचा व्ह्यू मिळणार आहे. सो आपण नामचेवरनं टेंगबोचेला जायला निघालेलो आहोत. आपला नामचेचा जो असेंड करायचा होता फ्लॅट लँडपर्यंत तो झालेला आहे आणि वर आल्या आल्या आपल्याला हा एक कमाल व्ह्यू मिळालेला आहे. इथे आत्ता ढग आलेले आहेत, पण तुम्ही आता तो शॉट बघू शकता. सो आता असंच थोड्या वेळेसोबत फ्लॅट सर्फेसवर चालायचं, त्याच्यानंतर परत पूर्ण डिसेंड आहे आणि त्याच्यानंतर आमचा लंच असणार आहे आणि लंच झाल्यावर आपल्याला परत असेंड करायचं आहे. आज आपण टोटल 400 मीटरची हाईट गेन करणार आहे. खूप कमाल वाटतंय, खूप मस्त वेदर आहे, ऊन आहे. लिटरली हा व्ह्यू संपतच नाही. कॉन्स्टंट या पर्वताचा व्ह्यू आहे आपल्याला. आणि हेलिकॉप्टर ह्याच्या समोरून जातात ना, लिटरली एवढीशी हेलिकॉप्टर दिसतात. सो खूप ह्यूज आहे सगळं इकडे. छोटं काहीच नाही, काहीच छोटं नाही आहे इकडे. सो इथे खाली जी रिव्हर दिसते, आता आपल्याला अख्खं असं इथून डिसेंड करून ही रिव्हर क्रॉस करायची आहे. इथे आपला लंच होणार आहे, तेव्हा आपल्याला असं पूर्ण चढून या ढगांच्या पलीकडे जायचं आहे. या ओपन रेस्टॉरंटमध्ये लंच करून आपण आपला ट्रेक पुन्हा चालू केला. दीड ते 2 तासानंतर आम्ही हा मस्त व्ह्यू एन्जॉय करत एक छोटासा ब्रेक घेतला. रस्त्यात आपल्याला हिमालयन मोनाल म्हणजेच नेपाळचा नॅशनल बर्ड सुद्धा दिसला.
आपण फायनली टेंगबोचेला पोहोचलेलो आहोत. आपण 9.5 तासाचा ट्रेक केलेला आहे आज. आणि आपण या हॉटेलला राहत आहोत. हॉटेल हिमालयन नाव आहे याचं. आणि आज आपण 3800 मीटर वर आलेलो आहोत. टोटल एवढा एलिव्हेशन गेन केलेलं आहे आपण. आज आपण टेंगबोचेवरनं फेरीचेला जाणार आहोत आणि आपल्याला ऑलमोस्ट 550 मीटरचा ऑल्टिट्यूड गेन करायचा आहे. टेंगबोचेवरून आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा माउंट एव्हरेस्ट बघायला मिळाला. टेंगबोचे हे गाव माउंट एव्हरेस्ट, लोत्से, नुप्त्से, आमादबलम आणि अशा इतर बऱ्याच पीक्सने सराउंड केलेलं गाव होतं. इकडे आपल्याला हिमालयातली सर्वात मोठी मॉनेस्ट्री बघायला मिळते. स्वतः आपण टेंगबोचेला आहोत आणि हे जे गाव आहे हे चारही बाजूनी माउंटन्सने सराउंडेड आहेत. तर इकडून आपल्याला खूप भारी व्ह्यू मिळतात. तो म्हणजे आमाडबलमचा. त्याच्यापासून थोडंसं जर साईडला आलं तर आपल्याला इथे दिसतो लोत्से. थोडंसं आपण इथे जर झूम करून बघितलं तर हा जो मागे पीक दिसतोय हा आहे एव्हरेस्टचा पीक. सो नामचे बाजारावरनं येता येता तर आपल्याला एव्हरेस्टचा व्ह्यू मिळतोच. पण काल वेदर खराब असल्यामुळे आम्ही त्या साईडने गेलो नाही. आम्ही डायरेक्टली इथे आलो. पण आपल्याला आज सकाळी उठल्या मस्त एव्हरेस्टचा व्ह्यू मिळालेला आहे आणि आपली सकाळ खूप भारी झालेली आहे. सो आपण आता चेकआउट करतोय. ही होती आपली रूम विथ व्ह्यू ऑफ एव्हरेस्ट. टेंगबोचे सोडल्यानंतर हळूहळू ट्री लाईन संपत गेली. हिरवी झाडांची जागा आता बॅरन लँडस्केप घेऊ लागलं होतं. आपण हळूहळू उंचीवर जात होतो आणि त्याचबरोबर ऑक्सिजन लेवल कमी होत होती. रस्त्यात आम्हाला 2 इंटरेस्टिंग गोष्टी दिसल्या. सर्वात पहिलं म्हणजे हॅलो अराउंड द सन आणि दुसरं म्हणजे लेंटिक्युलर क्लाउड्स. पण दोन्हीचा अर्थ हाच होता की पुढे आपल्याला वेदर खूप खराब मिळणार होतं. आपण टेंगबोचेवरनं पँगबोचेला आलो आहोत आणि 3800 मीटरवरनं आपण आता 4000 मीटरवर आलो आहोत. आणि मस्त गाव आहे. छोट्या छोट्या गल्ली बोळातून आम्ही चालतोय आणि आम्हाला कॉन्स्टंट असा आमादबलम दिसतोय इथे. सो 5 तासाच्या ट्रेकनंतर आम्ही आता लंचसाठी ब्रेक घेतलेला आहे. लंच करून झाला की इकडे थोडा वेळ थांबणार आहोत. त्याच्यानंतर परत 2 तासाचा ट्रेक आहे. 2 तासाचा ट्रेक केल्यावर आपण आज पोहोचणार आहोत फेरीचेला. सो हे जे समोर गाव दिसतंय हे फेरीचे आहे आणि आता आपल्याला हा ब्रिज क्रॉस करून पलीकडे जायचं आहे. 7 तासाचा ट्रेक करून आपण फायनली पोचलो फेरीचेला. सकाळी उठून खिडकीबाहेर बघितलं आणि समोर स्नोफॉल झालेला. सो आपण आत्ता फेरीचेला आहोत आणि सकाळी उठलो आणि उठल्या इथे मस्त स्नोफॉल चालू आहे. पण स्नोफॉलमध्ये चालावं पण लागणार आहे आज. आजच्या ट्रेकचा डिस्टन्स फक्त 4 किलोमीटर आहे. पण हाच डिस्टन्स कव्हर करायला आपल्याला 5 तास लागणार होते. सो आत्ता आपण फेरीचेवरनं निघत आहोत आणि ट्रेक करण्यासाठी वेदर खूपच खराब आहे. आत्ता काहीच विजिबिलिटी नाही आहे आणि सकाळपासून स्नोफॉल आहे. पण डिस्टन्स कमी असल्यामुळे आम्ही ते करणार आहोत. 4 किलोमीटर जायचं आहे आज. सो आपण आज इथून निघतोय. सो लेट्स गो. येस, कसं वाटतंय? मस्त सगळ्या प्रकारचे एक्सपिरियन्सेस. यस. आजचा वॉक आहे. कुठून कुठं चाललात आज? कुठं चालला आपण? लोबूचे तुकला कुठून कुठं चाललाय आज? आज आम्ही फेरीच्या वरनं लोबूचे नाही तुकला सॉरी तुकला. येस आशुतोष, मस्त वाटतंय. खराब वेदर असला तरी पहिला स्नोफॉल आहे माझा. व्हेरी गुड. सो मजा येते. बघू आता पुढे काय होतं. छोटाच वॉक आहे आज
येस 4 किलोमीटर लवकर पोहोचू. येस. सो डन, चला. खूप खराब झालाय वेदर. लिटरली काहीच दिसत नाही समोर. आम्ही 20-25 लोक फक्त चालतोय. अर्धा 1 किलोमीटर झाला असेल. थोडाच वेळात पोहोचून जाऊ. सो आपण ऑलमोस्ट तुकलाला पोचलो आहोत. वेदर खूपच घाण होतं आजचं. स्नोफॉल माझा फर्स्ट टाईम होता त्यामुळे मला इनिशियली मजा आली, पण त्यानंतर वाट लागली कारण खूप वारं सुटलं होतं. आणि आता फक्त आपल्याला हा रूट असा क्रॉस करायचा आहे. इथून खाली एक ब्रिज येतो जायचं आहे आणि इथून वर जायचं आहे. हे जे गाव दिसतंय ते आहे तुकला. सो फटाफट तिकडे जाऊया. आता लंच टाईमच आहे. आपण एक्झॅक्ट लंच टाईमला तिकडे पोचतो. लंच करणार आहोत आणि त्यानंतर आपण उद्या सकाळपर्यंत परत इकडेच आहोत. सो आपण तुकलाला पोचलेलो आहोत आणि आपण आत्ता 4620 मीटर ऑल्टिट्यूडवर आहोत. आता आपण उद्या जाणार आहोत लोबुचेला, जे इकडून 3 किलोमीटरवर आहे, पण त्यासाठी 3 तास चालावं लागणार आहे. आणि इथून एव्हरेस्ट बेस कॅम्प आहे 9 किलोमीटरवर. सो त्यासाठी 9 तास चालायचं आहे. पण आपण उद्या पहिले लोबुचेला जाणार आहोत आणि मग तिकडून बेस कॅम्पला जाणार आहोत. आज आपण थुकलावरनं लोबुचेला जाणार आहोत, पण खराब वेदरमुळे किती वेळ लागेल काहीच अंदाज येत नव्हता. आज पण वेदर जर बघितलं तर खूप खराब आहे. आता आपल्याला हा अख्खा माउंटन जो आहे तो चढायचा आहे. 200 मीटरचं एलिव्हेशन आहे, त्याच्यानंतर फ्लॅट आहे. सो बघूया काय कसं वाटतं. वेदर तर खूप खराब आहे. तुकला पासला वर गेल्यावर आपल्याला काही मेमोरियल्स पण बघायला मिळणार आहेत आज. सो निघूया. सो आपण ट्रेक चालू केलेला आहे आणि आता इथून असं फिरून आपल्याला हा समोर जो हिल दिसतोय आणि माउंटन डोंगरच आहे तिथे पोचायचं आहे. कालचा स्नोफॉल अजूनही थांबला नव्हता. उलटं वेदर आज अजून खराब झालं होतं. विजिबिलिटी कमी झाली होती आणि थंडी खूप जास्त वाढली होती. हे समोर जे दिसतंय ते तुकला पास आहे. इकडे बऱ्याच लोकांचे मेमोरियल्स आहेत, ज्या लोकांनी एव्हरेस्ट ट्राय केलं आणि त्यांची एव्हरेस्ट डेथ झाली, त्या लोकांचे मेमोरियल्स आहेत इकडे. स्वतः आपण ते बघणार आहोत आणि मग पुढे 2-2.5 तासाचा परत वॉक आहे. आपण इथून आलो खालून. वेदरमुळे काहीच दाखवता येत नाही आहे. आता तरी एवढंच वर जाऊ मेमोरियल्स. वेदर खूप खराब आहे, काहीच दिसत नाही आहे. लिटरली एक 10 मीटरचं अंतर असेल तेवढंच दिसतं, त्याच्या पलीकडचं काही दिसत नाही आहे. सो आम्ही तसेच चालतो आहे आणि आत्ता आम्ही निघालो आहोत तुकलापासवर लोबुचेला जायला. पण विचार करा, ही सगळं जेव्हा स्नो नसेल तेव्हा काय कमाल दिसत असेल. चालत राहूया, दम लागतोय. आपण बराच ऑल्टिट्यूड गेन केला आहे. मी तुम्हाला तिकडे पोचल्यावर एक्झॅक्ट सांगतो सगळं काय कसं आहे. सो हे जे समोर आपल्याला दिसतंय हे आहे लोबुचे पीकचा बेस कॅम्प. आणि तुम्ही बघू शकता इथे लोक आय थिंक आहेत आत्तासुद्धा. आपल्याला वेदरमुळे इथला पीक तर दिसत नाही आहे, पण हा लोबुचे पीकचा बेस कॅम्प आहे. थुकला ते लोबुचेचा ट्रेक कम्पॅरेटिव्हली शॉर्ट होता आणि काहीच वेळात आम्ही लोबुचेला पोचलो. फायनली आपण लोबुचेला पोचलेलो आहोत. आपण आत्ता आलेलो आहोत 4910 मीटरवर. आज आपण ऑलमोस्ट 300 मीटरचं एलिव्हेशन परत गेन केलेलं आहे. स्वतः आज जाऊया, लंच करूया आणि मग भेटूया. सो सकाळी जेव्हा आम्ही ट्रेक चालू केला तेव्हा टेम्परेचर -10 होतं आणि फुल स्नोफॉलमध्ये आम्ही इथपर्यंत आलो आहे. आम्ही आलो, वेदर क्लिअर झालं आणि आत्ता परत स्नोफॉल होऊन गेला आहे आणि आत्ता वेदर जे आहे ते -7 आहे. तुम्ही बघू शकता मी बोलतो आणि तोंडातून वाफ येते कॉन्स्टंट. बसवतच नाही आहे. रूम्स इतक्या घाणगार आहेत.
आम्ही आत्ता टी हाऊसमध्ये बसलो आहे. टी हाऊसमध्ये मध्ये बंब लावलेला आहे, त्याच्यात पेटवतात आणि वर जिमणी आहे जो मस्त त्याच्या साईडला गोल करून बसलो आहे. संध्याकाळ आपण टी हाऊसमध्ये गप्पा मारत आणि गरमागरम जिंजर लेमन टी पीत घालवली. सो आम्ही परत आपल्या रूममध्ये आलेलो आहोत आणि आता उद्याचा प्लॅन असा असणार आहे की आपण उद्या सकाळी 4:30 वाजता निघणार आहोत EBCला जायला. सर्वात पहिले आपण जाणार आहोत गोरखशेपला, तिकडून आपण जाणार आहोत EBCला आणि पूर्ण वॉक असणार आहे. काही जणांनी घोडे केलेले आहेत. आज आपल्या ट्रेकचा फायनल स्ट्रेच आहे. आपण जाणार आहोत लोबुचेवरनं गोरखशेपला आणि तिकडून एव्हरेस्ट बेस कॅम्पला. सो आज आहे आपल्या ट्रेकचा फायनल दिवस. आपण निघतो लोबुचेवरनं EBCला जायला. 6 किलोमीटरचा ट्रेक असणार आहे. आत्ता वाजले आहेत सकाळचे 4:30 आणि टेम्परेचर -10 अराउंड वगैरे आहे. हेड टॉर्च वगैरे रेडी आहे, सगळं रेडी आहे. चहा प्यायला मस्त गरम गरम पाणी भरून घेतलं आहे. गरम वॉक करायला चालू करणार आहोत. सो चालू करूया आजचा दिवस. सो वेदर मस्त क्लिअर आहे आणि आम्ही ट्रेकला सुरुवात केलेली आहे. आज तो दिवस होता ज्यासाठी आपण इथे आलो होतो. सकाळी 4:30ला आपण ट्रेक सुरू केला. पोमोरी पीकवर होणारा सनराईज बघून आपण आपला दिवस सुरू केला. सो हा समोर जो पीक दिसतो आपल्याला तो कुमोरी पीक आहे आणि त्याला डॉटर ऑफ एव्हरेस्ट असंही म्हणतात. आणि त्याच्यावर आता मस्त सनलाईट पडतो आहे. खूपच कमाल आहे. हाय अल्टिट्यूडवर चालल्यामुळे दम लागतो आहे. 4,910 मीटर हाईटवर आहोत आत्ता आपण आणि आज आपण आत्ता 400 मीटर हाईट गेन करणार आहोत. अजून 5,364 ही बेस कॅम्पची हाईट आहे. सो तिकडे जाणार आहोत. आत्ता आपली टीम ते पुढे आहे. सो त्यांना फॉलो करूया आणि जाऊया. आजचा ट्रेल खूप डिफिकल्ट होता. 5,000 मीटरच्या ऑल्टिट्यूडवर श्वास घेणंसुद्धा चॅलेंजिंग वाटत होतं. सो या पॉईंटला आपण ऑफिशियली 5,000 मीटरला पोचलो आहोत आणि हा समोर कमाल व्ह्यू बघा. सो आपण या डोंगराच्या मागून आता एवढं असं चालत आलो आहे आणि हे आता एवढं राहिलं आहे. हा हिल क्लाइंब केला की मग थोडंसं ग्रॅज्युअल आहे. सो वर जाऊया. सो हिल क्रॉस केलेला आहे आणि आता पाऊण तासात गोरखशेपला पोचणार आहे आम्ही. सूर्य मस्त बाहेर आला आहे. वेदर थोडं खराब लागलं आहे, ढग आलेत, पण इथून पाऊण तासात आपण गोरखशेपला पोचून जाऊ. आणि आता पूर्ण असा खडकाळ एरिया लागलेला आहे. ह्याच्यातून आपण चालत जातोय. सो हे समोर जे दिसत आहे ब्लू शेड ते गोरखशेप आहे. आणि इथून जर बघितलं तर या ग्लेशियरच्या इथे आपल्याला बेस कॅम्प दिसत आहे. सो 4 तासाचा ट्रेक करून मजा आली आणि फायनली आपण गोरखशेपला पोचलेलो आहोत. आता इथून 2-2.5 तासाचा ट्रेक आहे आणि मग आपण पोचणार आहोत बेस कॅम्पला. वेदर खूपच खराब आहे तुम्ही जर बघितलं तर, त्यामुळे कालापत्थर आज पॉसिबल नाही आहे. बट एनिवेज एवढा फरक पडत नाही. आपण बेस कॅम्पसाठी आलो होतो आणि बेस कॅम्प करणार आहोत. आता आज जाऊ, ब्रेकफास्ट करू आणि मग निघू बेस कॅम्पला जायला. हा सर्वात डिफिकल्ट पॅच आहे. हा कंप्लीट झाला की पुढून डाऊन हिल आहे आणि मग 1-2 वेळा छोटं अपडाऊन आहे आणि मग आपण पोचणार बेस कॅम्पला. सो आम्ही ऑलमोस्ट बेस कॅम्पला पोचलेलो आहोत. आता हा डाऊन हिल आहे, तिकडून परत थोडं वर चढायचं आहे आणि मग आपण पोचणार बेस कॅम्पला. सो आपल्याला हा जो बर्फ दिसतोय हा असाच सगळीकडे पूर्ण ठिकाणी ग्लेशियर्स आहेत. सो तुम्ही जेव्हा पण याल परत याल तेव्हा दरवेळेस तुमचा रूट सेम असेल असं अजिबात नाही आहे. 2 तासाच्या ट्रेकिंग नंतर आपल्याला लांबून प्रेयर फ्लॅग्स आणि काही येल्लो टेंट्स दिसायला लागले आणि काही क्षणात आपण पोचलो होतो
एव्हरेस्ट बेस कॅम्पला, जगातल्या सर्वात उंच पर्वताच्या पायथ्याशी. त्यासाठी आपण 8 दिवस झाले चालतोय कॉन्स्टंटली बेस कॅम्प. आणि आता आपण इथे काही फोटोज काढणार आहोत. सो लेट्स गो. वेदर खराब व्हायला लागले, पटकन फोटो काढून घेऊ आणि खूप जास्त भारी वाटतंय.